गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आज आपल्याला आपल्या वेल्डिंग या घटकाचा शेवटचा पार्ट बघायचा आहे. शेवटच्या पार्ट मध्ये आपण 3 गोष्टी समजून घेणार आहोत. थर्मिट वेल्डिंग, प्लाझ्मा आर्क वेल्डिंग आणि वेल्डिंगच्या व्यतिरिक्त वेल्डिंग शिवाय अन्य कोणत्या यांत्रिक पद्धतीने तुम्ही 2 मेटल्स जोडू शकता, कायमचे परमनंट जोड तयार करू शकता. ह्याच्यापूर्वी वेल्डिंग मध्ये आपण वेल्डिंगच्या विविध पद्धती बघितलेल्या आहेत. आर्क वेल्डिंग आपल्याला माहित आहे, गॅस वेल्डिंग आपल्याला माहित आहे. त्याच्यानंतर आपण टिग वेल्डिंग बघितलं, मिग वेल्डिंग बघितलं, रेझिस्टन्स वेल्डिंग बघितलं. त्याच्यानंतर काल आपण सबमर्ज्ड आर्क वेल्डिंग बघितलं आणि आज बघणार आहोत थर्मिट वेल्डिंग, प्लाझ्मा वेल्डिंग. आता प्रत्येक वेळेला एक एक स्टेपने आपण ऍडव्हान्स होत गेलेले आहोत. पुढे पुढे चढत्या क्रमाने अधिक माहिती घेत गेलेले आहोत. हे जे 2 वेल्डिंगचे भाग आहेत हे अगदी थोडक्यात आपण समजून घेणार, त्याच्या डिटेल मध्ये जाणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा थर्मिट वेल्डिंग. थर्मिट वेल्डिंग म्हणजे काय? तर ज्या वेल्डिंग साठी आपण थर्मिट पावडरचा उपयोग करतो. थर्मिट म्हणजे काय? तर ॲल्युमिनियम आणि फेरस ऑक्साइड यांच्या एकत्रीकरणाला, मिश्रणाला आपण थर्मिट असं म्हणतो. ह्याच्यामध्ये 8 भाग फेरस ऑक्साइड, हे बघा, 8 भाग ॲल्युमिनियम आणि 3 भाग फेरस ऑक्साइड असते. 8 या मिश्रणाची जी पावडर असते तिला आपण थर्मिट पावडर असं म्हणतो. काय म्हणतो? थर्मिट पावडर असं म्हणतो. ज्या वेल्डिंग मध्ये थर्मिट पावडरचा उपयोग होतो ते थर्मिट वेल्डिंग. काय करतात ते? तर सामान्यपणे रेल्वे रूळ जोडणीसाठी हे थर्मिट वेल्डिंग वापरलं जातं. तुम्ही जर कधी YouTube वरती थर्मिट वेल्डिंग नावाचा व्हिडिओ बघितला तर रेल्वे ट्रॅक्स जोडतानाचं वेल्डिंग दिसेल. काय करतात? समजा हा तुमचा रेल्वे रूळ आहे, पायथ्यावरती दाखवला तो, तर त्याच्यावरती असे 2 तिरके काय उभे करतात? साचा उभा करतात आणि त्याच्यावरती एक असा क्रुसिबल ठेवतात. क्रुसिबल म्हणजे थोडक्यात कंटेनर. क्रुसिबल ठेवतात, त्याच्यामध्ये भरलेली असते तुमची थर्मिट पावडर. त्याच्यामध्ये भरलेली असते थर्मिट पावडर आणि थर्मिट पावडरने लवकर ऍक्टिव्ह व्हावं म्हणून बेरियम पेरॉक्साइड सुद्धा भरतात. येते लक्षात? थर्मिट पावडर काम करणार आणि बेरियम पेरॉक्साइड हेल्पिंग एजंट. आणि या मिश्रणाला सरळ सरळ जाळलं जातं. 3000 डिग्री सेंटीग्रेड एवढी प्रचंड उष्णता निर्माण होते आणि हे वितळलेलं तुमचं जे ॲल्युमिनियम आणि फेरस ऑक्साइड आहे ते या भागात येऊन पडते. ते असं इतकंच असं मोजून पडेल का? नाही, ते असं छानपैकी वरपर्यंत येऊन पडतं. बरोबर. नंतर हे काढून टाकतात. काढून टाकलं की आपल्याला काय दिसेल तिथं? हा रेल्वे ट्रॅक, हा रेल्वे ट्रॅक, ह्याच्यामध्ये हे आपण भरलेली उष्णतेने पातळ झालेली, लिक्विफाईड झालेली थर्मिट पावडर आणि हे काढून टाकलं की हे असं दिसेल. मग नंतर सरळ ह्याला कट करतात आणि तुमच्या रेल्वेचा सलग एक संघ जोड तयार होतो. येते लक्षात? ही सरळ सरळ हीटिंग प्रोसेस आहे. इथं वेल्डिंग म्हणजे वेल्ड केला, इलेक्ट्रोड आणला, काही
थर्मा म्हणजे हीट, म्हणून याला थर्मिट वेल्डिंग असं म्हणतात. उष्णतेच्या जवळ पोहोचणार. नेमकं काय होतं बाळांनो, की इथं आपल्याकडे 3000 डिग्री सेंटीग्रेड उष्णता निर्माण झाली आणि तुमचं लोखंड साधारणपणे 1550 डिग्री सेंटीग्रेडला हे सगळं वितळलं आहे. लोखंड आणि ॲल्युमिनियम ह्याच्यात जड कोण? लोखंड जड. ज्या वेळेला हा रस येईल ना त्यावेळेला लोखंड जड म्हणून लोखंड खाली उतरणार, ॲल्युमिनियम वर राहणार. तुमच्या लोखंडाचा इथं जोड निर्माण होणार झाला आणि त्याच्यावर कव्हर म्हणून ॲल्युमिनियम राहणार. आता जो तुम्हाला लोखंडाच्या गंजण्याचा एक कोणाचा जरी म्हटला तरी इफेक्ट असतो, हा मिनिमाइज झाला. कारण चारी बाजूने काय राहिलं? ॲल्युमिनियम राहिलं. कारण ॲल्युमिनियम हलका आहे, ॲल्युमिनियम वर चाललं. वर उचललेलं ॲल्युमिनियम वरच्या थरात राहिलं आणि तुमचा मजबूत एकसंध जोड तयार झाला. सामान्यपणे थर्मिट वेल्डिंग रेल्वे रूळ जोडणीसाठीच आपण वापरतो. ह्याच्यावर जास्त डिटेल आपल्याला शिकायचं नाहीये. थर्मिट वेल्डिंग लक्षात आलं. आणि त्याच्यानंतर प्लाझ्मा आर्क वेल्डिंग. प्लाझ्मा आर्क वेल्डिंग आणि टिग वेल्डिंग त्यात काही फरक नाही, सेम टू सेम. टिग वेल्डिंगला आपण कुठले गॅस वापरतो? इनर्ट गॅस वापरतो. हेलियम असेल, ऑर्गॉन असेल, बरोबर आहे, दोघांचे एकत्रीकरण असेल. सेम इनर्ट गॅसेस इथं पण आपण वापरत आहोत. पण लक्षात घ्या बघा ना, ही रचना कशी असते. तर हा झाला आपला टंगस्टन इलेक्ट्रोड. टंगस्टन इलेक्ट्रोड आणि हा टंगस्टन इलेक्ट्रोड एका नोझल मधून पास केलेला असणार. सपोज हे नोझल आहे, नोझल. तर या नोझल मधून टंगस्टन इलेक्ट्रोड पास केलेला असणार. आता मी तुम्हाला काय दाखवू? सपोज हा माझ्याकडे टंगस्टन इलेक्ट्रोड आहे, तर तो यातून पास केला. येते लक्षात? आता नोझल आणि टंगस्टन इलेक्ट्रोड यांच्यात गॅप राहील बघा. टंगस्टन इलेक्ट्रोड आणि नोझल यांच्यात गॅप आहे. एक्झॅक्ट या गॅप मध्ये तुमचा प्लाझ्मा गॅस असणार. आता मुळात तुम्हाला प्लाझ्मा या शब्दाचा अर्थ समजतो का सांगा? आपण पदार्थाच्या 3 अवस्था मानतो, 3 स्टेट्स. सॉलिड स्टेट घन, लिक्विड स्टेट द्रव अवस्था, गॅसियस स्टेट वायू अवस्था. सॉलिडला तापवलं की लिक्विड, लिक्विडला तापवलं की गॅस. आणि गॅस हलका असतो, उडून जातो. पण जर तुम्ही गॅस सुद्धा तापवला तर गॅसला तापवल्यानंतर त्याची प्लाझ्मा स्टेट निर्माण होते. असं रबरबीत तुमच्या शेणासारखं म्हणा किंवा सॉस बीस त्याला जर उकळवला तर कसा रबरबीत होईल असा गोळा. तसं ती स्टेप निर्माण होणार आहे. ती स्टेप येते लक्षात? त्याला म्हणतात प्लाझ्मा स्टेट. प्लाझ्मा स्टेटला सुद्धा तुम्ही जर तापवलं तर अजून एक स्टेट निर्माण होते. माहितीसाठी सांगतोय, बोस आइन्स्टाईन स्टेट. हे बोस आइन्स्टाईनने काढलं म्हणून बोस आइन्स्टाईन स्टेट. आणि बोस आइन्स्टाईन स्टेटला सुद्धा तापवल्यानंतर आता एक नवीन स्टेट आपण शोधून काढली आहे, पण मला तुम्ही तिचं नाव विसरलो. आता माझ्या लक्षात नाही. ते बोलता बोलता आलं नाही तर मी आधी सर्च केलं असतं. ओके, तर आपल्याला बोस आइन्स्टाईन स्टेट, नवीन स्टेट याच्याशी देणं घेणं नाहीये. आपलं काय म्हणणं चाललंय? प्लाझ्मा स्टेट. प्लाझ्मा स्टेट लक्षात आली अशी रबरबीत. आता तुमचा गॅस
आपण काय करतो तर या तुमच्या इलेक्ट्रोड बरोबर तापवतो आणि तो मग प्लाझ्मा स्टेटला आलेला गॅस यातून येणार आहे. येते का लक्षात? आता हा असणार आहे अतिशय गरम उष्ण आणि आपला नॉर्मल जो गॅस आहे मग हेलियम असेल ऑर्गॉन असेल काय वाटेल तो असेल तो इथून जाणार आहे. हा निळा आहे तो प्लाझ्मा स्टेटचा गॅस आहे आणि हा आपला वरचा थंड गॅस आहे. हा गॅस सुद्धा इथे पोहोचणार आहे. हा गॅस इथे पोहोचतोच आहे आणि हा तुमचा इलेक्ट्रोडच्या आत मधून तुम्ही हा गॅस प्लाझ्मा स्टेट पर्यंत तापवल्यामुळे इथं जी तुमची ज्योत बाहेर पडेल त्याला जेट म्हणतात. या जेटचं नाव आहे प्लाझ्मा जेट. हे बघा इथे म्हणतात उच्च तापमानामुळे गॅस प्लाझ्मा स्टेट प्राप्त करतो आणि त्यामुळे प्लाझ्मा जेट नोझल म्हणून बाहेर पडतो. जेट म्हणजे काय तर जोराने बाहेर उसळणारा प्रवाह. पाण्याचा सुद्धा जेट असतो, हवेचा सुद्धा जेट असतो. मग आता हा काय आहे प्लाझ्मा गॅस आहे म्हणून ह्याचं नाव प्लाझ्मा जेट. पाण्याचा असला असता तर मी वॉटर जेट म्हणालो असतो, हवेचा असला असता तर मी एअर जेट म्हणालो असतो. जोराने बाहेर फेकणे जे असेल ते, हवा असेल तर हवा, पाणी असेल तर पाणी, इथं काय आहे प्लाझ्मा. म्हणून इथं प्लाझ्मा जेट निर्माण होतो आणि अत्यंत वेगाने तुमचा हा प्लाझ्मा जेट इथं पडणार आहे, पसरणार. त्याच्या भोवती कूलिंगसाठी तुमचे रोजचे इनर्ट गॅस पण असणार आहे. त्यामुळे सेम टू सेम टिक वेल्डिंग पुन्हा एकदा प्रोसेस मध्ये येणार आहे जे आपण आधी शिकलो. आता तुमचं प्लाझ्मा आर्क वेल्डिंग असू दे, थर्मिट वेल्डिंग असू दे, प्रत्येकाला तुम्हाला जॉब पहिला स्वच्छ करावा लागतो. त्याच्यावरती धुळीकण काढून टाकावे लागतात आणि मगच तुमचं वेल्डिंग होतं. थर्मिट वेल्डिंग सुद्धा फ्लॅट पोझिशनला. हे प्लाझ्मा आर्क जेट वेल्डिंग जे आहे हे तुम्हाला सेम मेटल्स, डिफरंट मेटल्स किंवा इव्हन पातळ पत्र्यांना सुद्धा जोड करायला उपयोगी पडतं. इथं आपलं वेल्डिंग हे सेक्शन संपलं. वेल्ड करून करायची जोड. मग आता वेल्ड शिवाय आपण आणखी कुठले जोड करू शकतो ते धातू जोडांच्या यांत्रिक पद्धती वेगवेगळ्या मेकॅनिकल प्रोसेसेस. सगळ्यात पहिलं रिवेटिंग. रिवेट म्हणजे काय? सामान्यपणे पत्र्याला घेतात 2 किंवा अधिक पत्रे घ्यायचे. समजा माझ्याकडे हा एक पत्रा आहे, हा दुसरा पत्रा आहे. या पत्र्यावर मी हा पत्रा ठेवला. जरा फाडतोच म्हणजे पत्रा. समजा या पत्र्यावर मी हा पत्रा ठेवला आणि मला हे जोडायचे आहे. मग मी काय करणार तर मी सरळ ह्याला एक ड्रिल करणार. काय करणार? ड्रिल. गरजेप्रमाणे 1 2 कसं असेल गरज तशी ड्रिल करणार आणि ड्रिल करून त्यातून एक असा रिवेट आर पार करणार. तो असा जाईल आणि नंतर त्याचं जे वरचं टोक असेल ते इथे लॉक होईल. बघा रिवेटची पोझिशन कशी असते. हा तुमचा समजा पहिला पत्रा, हा समजा तुमचा दुसरा पत्रा. हा पहिला पत्रा, हा दुसरा पत्रा. ही म्हटल्या समजा आपण आता ड्रिल करणार आहोत. हे ड्रिल केलं. यातून आपण रिवेट सोडणार. रिवेट म्हणजे काय तर सरळ तुम्हाला एक
खिड्याला कसं वरती डोकं असतं तसं रिवेटला पण वरती डोकं असतं. त्याला रिवेट हेड असं म्हणतात. काय म्हणतात? रिवेट हेड असं म्हणतात. आता इथं येऊन डोकं त्याचं हेड येऊन टेकलं की हे पत्रे वर सरकायला मज्जाव झाला, प्रतिबंध झाला, प्रिव्हेंटिंग अपस्लाइड. पण कोणीही पत्रे खालून पण येऊ शकेल म्हणून काय करतात तर रिवेटचा हा जो खाली आलेला भाग आहे त्याला हॅमर लावून ठोकतात. त्याच्यासाठी बॉलपेन हॅमर वापरतात आणि ठोकून हा जो भाग आहे ना हा असा पसरून टाकतात. आता हा पत्रा वरून पण निघणार नाही, खालून पण निघणार नाही. रिवेट असा असतो बघा, रिवेट असा असतो. ह्याला रिवेटची बॉडी म्हणतात. की कितीतरी तुमच्या गरजेप्रमाणे लांब घेऊ शकता तुम्ही आणि ह्याला रिवेटचं हेड म्हणतात. फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या, रिवेटची बॉडी आणि रिवेटचं हेड डायमीटरच्या दृष्टीने बोलतोय, लांबी नाही, डायमीटर हे विशिष्ट प्रमाणात असतात. म्हणजे कप हेड जर रिवेट घेतला तर ही बॉडी जर डी असेल तर हा हेड 1.6 डी असतो. म्हणजे 2 सेंटीमीटरची जर ह्याची जाडी असेल तर ह्याची 32 मिलीमीटर 3.2 सेंटीमीटर एवढी जाडी येणार. हा आपल्या ड्रॉइंगचा भाग आहे, हे आपण नंतर बघू. पण रिव्हेटिंग म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं? दोन पत्र्यांना जोडण्यासाठी दोन्हीकडून हॅमरिंग करून फुलवलेले आपले एक प्रकारचे पोकळ खिळे त्याला म्हणतात रिव्हेट. रिव्हेटिंग ही एक आदर्श मेकॅनिकल जॉइनिंग प्रोसेस आहे. दुसरं नट बोल्टिंग. आपल्याला माहिती आहे नट बोल्ट, आपण नट आणि बोल्ट आवडतो सगळं. ओके. तिसरं सीमिंग. सीमिंग म्हणजे काय तर समजा माझ्याकडे एक पत्रा आहे, पत्रा हा माझ्याकडचा पत्रा. तर मी काय करणार, या पत्र्याला असा जोडणार. आलं का लक्षात? हा पत्रा मी काय केला, दुडला. आणि दुसरा असाच दुडला मी तिकडे टाकणार. बघा, एक पत्रा दुडून आत वळवला आणि दुसरा इकडून इकडे. म्हणजे थोडक्यात हा पत्रा मी असा दुडला, हा पत्रा मी असा दुडला आणि हे दोन दुडलेले पत्रे एका ठिकाणी घातले आणि ह्याला इकडे खेचला, ह्याला तिकडे खेचला. झाला जोड तयार. आता हा असा पण निघत नाही, असा पण निघत नाही, असा पण निघत नाही, असा पण निघत नाही. ह्याला जर काढायचं झाला तर ह्याला इकडनं इकडे ठोकून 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 सेल करायला लागेल, उचलायला. इट इज सीम. फास्टनर. फास्टनर म्हणजे काय तर फास्टनर म्हणजे मग तुमचं नट बोल्टिंग सुद्धा फास्टनरच आहे, रिवेटिंग सुद्धा फास्टनरच आहे. इव्हन हे सुद्धा फास्टनिंग प्रोसेस मध्येच येऊ शकतो. शिवाय कधी कधी आपण विशिष्ट प्रकारचे स्क्रू लावतो, लावल्यानंतर खेचून काढायचा, फास्टनर. अनेक प्रकारे आपण फास्टनर वापरू शकतो ज्याच्यामुळे आपण विविध गोष्टी टांगू शकतो, अडकवून ठेवू शकतो, लॉक करू शकतो. की वेगवेगळ्या गरजेसाठी वेगवेगळे फास्टनर आपण बाजारातून आणत असतो. फास्टनर नंतर अडेसिव्ह जॉईंट. अडेसिव्ह जॉईंट म्हणजे तुम्ही की ह्याची जाहिरात बघितला फेविक्विकची. लाकूड कुठलं, फेविक्विक लावा. सिरेमिक पॉट कुठला, फेविक्विक लावा. आणि काय चष्म्याची काच सुटली, फेविक्विक लावा. चप्पल तुटलं, फेविक्विक लावा. तुमचं काहीही तुटू दे, फेविक्विकने तुम्ही चिकटवू शकता. इट इज अडेसिव्ह बॉन्डिंग. इट इज अडेसिव्ह बॉन्डिंग.
बाजारात फेविक्विक एकच नाहीये बरं, नाहीतर म्हणाल कोणतरी फेविक्विकची जाहिरात करतात, तुम्हाला फेविक्विक आहे, त्याच्यानंतर डनलॉपचं बॉन्डिंग आहे, त्याच्यानंतर आणखीन एक ते असं पिवळी ट्यूब येते ती जाऊन द्या आता विसरू नाव, पण त्या प्रकारची भरपूर बॉन्डिंग आहे. ह्याच्यामध्ये जॉईंट करायला वेगवेगळी मटेरियल्स वापरली असतात. त्यावरून आपण ते इपॉक्सिस, पॉलिसल्फाइड, पॉली अर्थनस आणि UV क्युअर या प्रकारच्या मटेरियल प्रमाणे त्याचं वर्गीकरण. ही जी अडेसिव्ह आहेत ह्याच्याने तुम्हाला जोड करायला काही कौशल्य लागत नाही, अतिशय पातळ जोड तयार होतो. काय पण कशाला पण चिकटू शकतो. प्लॅस्टिकला कागद लावा, कागदाला काच लावा, काचेला लोखंड लावा. येते का लक्षात? तुमचे गुणधर्म जुळले पाहिजे. ह्याव त्याव असलं काय, मेटल असू दे, नॉन मेटल असू दे, यू कॅन अटॅच इट आणि परमनंटली. बऱ्याचदा वॉटरप्रूफ जोड सुद्धा याचा तयार करता येतो. येते लक्षात? आणि काम सोपं, करायला कौशल्याची गरज नाही, अतिशय पातळ जोड तयार होतो, काहीही कशालाही चिकटवता येतं, कमी किमतीत होतं. म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी अगदी वॉच मेकर पासून ते इंडस्ट्री पर्यंत आपण अडेसिव्ह जॉईंटचे वापर करतो. इथं आपलं इयत्ता 10वीचं वेल्डिंग सेक्शन संपलंय. म्हणजेच 30% सिलेबस पूर्ण झाला. लवकरच मी ह्याच्यावर परीक्षा घेणार आहे. थँक्यू.